कारा आया तुझ पे है प्यार पहली पहली बार दिल को कर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्ही सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनल यश क्रिएशन YT मध्ये। तर मित्रांनो, तुम्ही इतका जो प्रिव्ह्यू बघितला तर तो तुम्हाला आवडला असेल तर लगेच एक लाईक करून टाका। चॅनल सबस्क्राइब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सिलेक्ट करून टाका, कारण की मित्रांनो आपण अशाच प्रकारचे व्हिडिओ बनवत असतो। आणि मित्रांनो, पब्लिक डिमांडमुळे आपण हा स्टेटस बनवलेला आहे, नाहीतर आपण ॲटिट्यूड स्टेटस सिरीज बनवणार होतो। तर मित्रांनो, आजचे तुम्ही पूर्ण सपोर्ट दाखवाच हीच मी तुमच्याकडून इच्छा धरतो। तर मित्रांनो, तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन होईल नसेल तर लगेच टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा। तिथे बीटमार्क, शेक इफेक्ट व सर्व काही तुम्हाला फ्रीमध्ये भेटतंच। तर तुम्ही लगेच टेलिग्रामला सर्च करू शकता यश क्रिएशन YT वर, लगेच जॉईन व्हा। तर मित्रांनो, दुसरी गोष्ट अशी की इंस्टाग्रामला तुम्ही तुमच्या भावाला फॉलो करेल नसेल तर लगेच फॉलो करा। फॉलो करून तुम्हाला काय अडचण आली तर मेसेज पण करू शकता, तुमचे उत्तर तुरंत म्हणजे लवकरात लवकर 24 घंट्याच्या आत भेटून जाते। तर लगेच फॉलो पण करून टाका। तर चला मित्रांनो, जराही वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करून देऊया, चला। तर मित्रांनो, तुम्हाला जो प्रिव्ह्यू व्हिडिओ आवडला असेल तर लगेच एक लाईक करून टाका, कारण की लाईक करणं एकदम फ्री असतं। लगेच एक लाईक करूनच टाका, कारण की तुम्हाला हा प्रिव्ह्यू आवडलाच असेल, कारण की एवढा भारी प्रिव्ह्यू मित्रांनो। आज तुम्ही कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला प्रिव्ह्यू कसा वाटला। मित्रांनो, कमेंट आणि लाईक नक्की करा। आता मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी तुम्हाला असा दिल को करार आया लो फिश शेक इफेक्ट्स असा एक प्रोजेक्ट दिलेला आहे। तो तुम्हाला असं ओपन केल्यानंतर असं एक म्हणजे सर्व दिलेलं नाही का, असं आहे। आणि हा मित्रांनो आहे आपला बीटमार्क प्रोजेक्ट। तुम्हाला दिसत असेल की म्हणजे याला पण ऑलरेडी इफेक्ट आणि सर्व काही ब्लॅक शॅडो PNG सर्व काही ऑलरेडी आहे। आता तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, की आपली जी काही ही लेअर आहे म्हणजे 10 सेकंदावर तुम्हाला यायचं आहे। प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यूज ऑलवर क्लिक करायचं आहे। केल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्हाला आता मी तुम्हाला म्हणजे एक प्रोजेक्ट दिलेला आहे, न्यू लेअरिंग व्हिडिओ एडिटिंग। आणि मित्रांनो, हे टेक्स्ट तुम्ही बघू शकता, हे टेक्स्ट तुम्हाला खरंच आवडेल, म्हणजे एकदम भारी टेक्स्ट आहे। आणि तुम्हाला आता समांतर मी आमचा पहिला फोटो ॲड करायचा आहे। आता पहिला फोटो तुम्ही मित्रांनो ॲड करून घ्या। मी हा पहिला फोटो ॲड करून घेतो, असा फिल सिंक करा। केल्याच्या नंतर मूव्ह अँड ट्रान्सफर तुम्हाला असं वाटत असेल तर करा, नाही तर काय गरज नाही। 13.17 वर यायचं आहे, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यूज ऑलवर क्लिक करायचं आहे। केल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्हाला आता परत आपला न्यू लेअरिंग व्हिडिओ एडिटिंगचा प्रोजेक्ट ओपन करायचा आहे। ओपन केल्याच्या नंतर समांतर मॅमचा हा फोटो आहे मित्रांनो, आपण फोटो एक्सचेंज करूया। हा पुढचा फोटो आहे ना, हा तुम्ही आपल्या 13 सेकंदावर ॲड करा मित्रांनो, म्हणजे 13.17 वर ॲड करा। आणि हा फोटो मित्रांनो तुम्हाला म्हणजे हा इतक्यात आपण जो फोटो ॲड केलेला आहे, तुम्हाला हा फोटो इथे ॲड करायचा आहे। 3 डॉटवर क्लिक करून फिल सिंक करायचा आहे। केल्याच्या नंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन थोडासा सेट करून घ्यायचा आहे। केल्याच्या नंतर 13.17 वर पुढा भाग ॲड करायचा आहे। त्यानंतर पुढचा फोटोचा भाग पुढे आयला कट करायचा, 17.5च्या पुढे आयला भाग कट करायचा आहे। आता मित्रांनो, तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यूज ऑलवर क्लिक करायचं आहे। केल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्हाला परत आता म्हणजे जो आपला फोटो आहे समांतर मॅमचा फोटो परत एकदा तुम्हाला ॲड करायचा, म्हणजे नवीन फोटो ॲड करायचा। भरपूर फोटो दिलेले आपण, तुम्हाला वाटत असेल तो फोटो तुम्ही ॲड करू शकता। हा फोटो ॲड केल्याच्या नंतर पुढायला भाग थोडासा ॲड करून घ्या, पुढचा भाग, आणि म्हणजे याचा फिल सिंक करून घ्या मित्रांनो। आणि मित्रांनो, एकदम भारी व्हिडिओ झालेला आहे आपला। तुम्ही आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा। चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सिलेक्ट करून टाका, कारण की मित्रांनो आपण अशाच प्रकारचे तुम्ही बघत असाल, तुम्ही आपली जुनी ऑडियन्स असेल तर अशाच प्रकारचे आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो। मित्रांनो, पूर्ण सपोर्ट दाखवत चला। हा पण असा फोटो आहे, हा ॲड केल्यानंतर फिल स्क्रीन करा, असा थोडंसं करून घ्या। तुम्हाला वाटत असेल तर करा मित्रांनो, पण काही आवश्यकता नसेल तर नका करू, मी हेच म्हणतो। वाटत असेल तर करू शकता तुम्ही। तर अजून एक फोटो समांतर मॅमचा तुम्हाला ॲड करायचा आहे मित्रांनो। हा एक फोटो आहे, हा फोटो पण ॲड करून घ्या। 3 डॉटवर क्लिक करून परत फिल स्क्रीन करा। केल्याच्या नंतर परत एक फोटो तुम्हाला ॲड करायचा आहे मित्रांनो। आता परत आपला लेअर याच्यावर यायचा आहे मित्रांनो, आणि हा मित्रांनो एकदम भारी फोटो समांतर मॅमचा, तो ॲड केल्याच्या नंतर असं फिल स्क्रीन करा। 3 डॉटवर क्लिक करून फिल स्क्रीन करा, आणि इथे थोडासा वाटत असेल तर सेट करा मित्रांनो। असं आवश्यकता नसेल तर नका करू, पण असं वाटत असेल की भावाने म्हणजे एकदम भारी सेट नाही झाला तर असं करू शकता तुम्ही, नाही का, बाकी काय प्रॉब्लेम नाही।
तर मित्रांनो तुम्हाला आहे ना असे हे फोटो ह्या लेअरच्या खाली घ्यायचे, म्हणजे ब्लॅक शॅडो PNGच्या खाली आपले सगळे फोटो आले पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला घ्यायचे. मी तुम्हाला ऑलरेडी मी चुकून ब्लॅक शॅडो PNG दिलेली होती. असे सर्व असे ॲड करून घ्या. काय नाही, फक्त खाली करून घ्यायचे. आता मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, 10 सेकंद दाबायचं आहे, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यूज ऑलला क्लिक करायचं आहे. केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला आपला परत जो काही हा प्रोजेक्ट आहे न्यू लेअरिंग व्हिडिओ एडिटिंग, त्याच्यामध्ये तुम्हाला आहे ना मित्रांनो मी समंता एकदम भारी नाव बनवून दिलेलं आहे मित्रांनो, गोल्डन टेक्स्चरमध्ये ते नाव ॲड करायचं आहे मित्रांनो. ॲड केल्याच्या नंतर असं खाली ओढून घ्या मित्रांनो, असं खाली थोडं मोठं करून घ्या, म्हणजे असं एकदम ॲक्टिव्ह दिसेल. असं केल्याच्या नंतर असं थोडंसं करून घ्या म्हणजे पद्धतीने. वाटत असेल तर करा मित्रांनो, पण अशी आवश्यकता नसेल तर करायची गरज नाही. असं केल्याच्या नंतर मित्रांनो इथं 3 डॉट क्लिक करून इथं स्क्रीन करा थोडंसं, म्हणजे ब्लॅक शॅडो आपला निघून जाईल. आता मित्रांनो तुम्हाला स्टॅटिंग लिहायचं आहे आपल्या व्हिडिओच्या, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यूजवाला क्लिक करायचं आहे. केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला परत मित्रांनो आपला जो काही हा म्हणजे बॅकग्राऊंड इफेक्ट आहे, तो बॅकग्राऊंड इफेक्ट तुम्हाला ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर त्याला रोटेट करा -90 डिग्रीमध्ये. इथं मूव अँड ट्रान्सफरमध्ये 3 डॉट क्लिक 3 लाईनवर क्लिक करून असं स्क्रीन करून घ्या. केल्याच्या नंतर रायटिंगमध्ये जाऊन थोडं स्क्रीन करा. एकदम भारी आपला व्हिडिओ झालेला आहे मित्रांनो. आता तुम्हाला मित्रांनो शेक इफेक्ट द्यायचे. शेक इफेक्ट मित्रांनो तुम्हाला द्यायसाठी बॅक यावं लागेल. बॅक आल्याच्या नंतर आपला हा शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करावा लागेल. ओपन केल्याच्या नंतर मित्रांनो हा इफेक्ट पहिल्यावाला कॉपी करायचा आहे. असा फोटो क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन कॉपी इफेक्ट करायचा. परत मित्रांनो आपला बीटमार्क यायचं आणि मित्रांनो बघू शकता आता तुम्हाला इथे एक फोटो दिसत असेल. हा फोटो 10 सेकंदावरच्याच फोटोला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे मित्रांनो. हा एकदम भारी इफेक्ट आहे मित्रांनो हा पण. आता परत मित्रांनो तुम्हाला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. केल्याच्या नंतर आता तुम्हाला हा शेवटचा इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे. कॉपी केल्याच्या नंतर बॅक यायचं आहे. आपल्या परत बीटमार्क यायचं आहे. बीटमार्क आल्याच्या नंतर मित्रांनो आता तुम्हाला हे जे काही फोटो असतील मित्रांनो, आता 10 सेकंदाचे पुढचे मित्रांनो जे काही फोटो असतील म्हणजे 13.17 पुढचे फोटोंना तुम्हाला हा इफेक्ट मित्रांनो पेस्ट करायचा आहे. आता पटकन मित्रांनो तुम्ही इफेक्ट पेस्ट करून द्या. फक्त 5 फोटोंना इफेक्ट द्यायचा आहे. उरलेले 5 फोटो आहे फक्त त्यांनाच इफेक्ट पेस्ट करायचा आहे. समजू शकता तुम्ही, पण तुम्हाला समजलं असेल ही कॉन्सेप्ट. आता मित्रांनो आपण इफेक्ट दिलेले आहेत, तुम्हाला परत एकदा बॅक यायचं आहे. परत आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करायचे. ओपन केल्याच्या नंतर समानता नाही नाव एकदम भारी इफेक्ट आहे हा मित्रांनो, सर्वात भारी इफेक्ट आहे या व्हिडिओचा. हा टेक्स्चर इफेक्ट आहे. तुम्हाला हा इफेक्ट समानता नावाचे दिसेल तुम्हाला तिथे इथे पेस्ट करायचं आहे मित्रांनो. केल्याच्या नंतर मित्रांनो मी तुम्हाला एकदा दाखवून देतो. आणि मित्रांनो कॉपीराईट इश्यूमुळे याचा आवाज पूर्णपणे म्यूट झालेला आहे. तुम्ही एकदा बघा. एकदम भारी मित्रांनो, आपले शब्दांचे नाव बी एकदम भारी दिसत आहे बघू शकता. आणि लॅग पण काय पडत नाही कारण की एकदम भारी स्टेटस आहे हे बघू शकता. इफेक्ट पण एकदम भारी भारी आहे मित्रांनो. हे बघा इफेक्ट पण एकदम भारी भारी आहे. हे बघा बघू शकता एकदम भारी भारी आपण हे सर्व करून दिलेले आहे तुम्हाला. हे बघा आपला व्हिडिओ अशा प्रकारे मित्रांनो तयार झालेला आहे. आपण मित्रांनो समांता मॅमचं जे नाव आहे ते थोडंसं असं एकदम भारी पद्धतीने सेट करून घेऊया की ते एकदम असं सेट करून घेऊया. आता मित्रांनो तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यूज ऑलला क्लिक करायचं आहे. मित्रांनो तुमचा जो काही लोगो असेल तर तुम्ही तो ॲड करून घ्या, कारण की मित्रांनो लोगो पण तेवढाच महत्त्वाचा आहे जेवढा तुमचा व्हिडिओ महत्त्वाचा असतो, म्हणून तुम्ही तुमचा लोगो ॲड करून घ्या. आता माझा हा इंस्टाग्रामचा स्पेशल लोगो आहे. तुम्ही मित्रांनो जर इंस्टाग्रामला फॉलो करेल नसेल तर इंस्टाग्रामला पण फॉलो करा, कारण की तिथं पण छोटे मोठे काय सर्वच अपडेट्स तिथं भेटत असतात, म्हणून तिथं पण लवकरात लवकर फॉलो करत चला. थोडा सेट करून घ्या मित्रांनो. एकदम भारी आपला प्रोफेशनल लोगो दिसतो. आणि मित्रांनो एक कमेंट करत चाला, रिकमेंड करत चाला. आता आपण टेलिग्राम ग्रुपला आपल्याला हे सांगितलं की भावा तू लेअरिंग व्हिडिओ बनवत चाल, म्हणून आता हा व्हिडिओ बनवलेला आहे मी. तुम्ही पण सांगत चाला कोणता व्हिडिओ तुम्हाला पाहिजे मित्रांनो. आता मित्रांनो तुम्हाला सेव्ह करण्यासाठी इथे एक्सपोर्टिंगचं ऑप्शन दिसेल त्यावर क्लिक केल्यानंतर या ॲरोवर क्लिक करा व इथे 16 MPPS हाय क्वालिटीवर एक्सपोर्ट करा. थोड्याच वेळात मित्रांनो तुमचा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये फुल HD क्वालिटीमध्ये सेव्ह होऊन जाईल, ते पण 8K किंवा 4K क्वालिटीमध्ये सेव्ह होऊन जाईल. चला भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी जय हिंद जय महाराष्ट्र मित्रांनो.